ओके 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 मोठा गेम झाला प्रस्तुत सॉकर खाल्लेला माणूस मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सॉकर खाल्लेला माणूस हा एकुलता एक मराठी पॉडकास्ट आहे जो इंग्लिश प्रीमियर लीग मध्ये नाही, हा एकुलता एक मराठी पॉडकास्ट आहे जो इंग्लिश मध्ये पण आहे. माझ्याबरोबर माझा को होस्ट आहे लॉंग डिस्टन्स मध्ये ओमकार. ओमकार काय रे, दिवाळीचा फराळ खूप जास्त खाल्ला म्हणून आवाज गेलाय का तुझा? नाही, मला आता जरा असं झोपच आली आहे ऍक्च्युली. ते आपण मंडे सकाळी उठायची जी सवय लावली आहे ती तुला नेगेटिव्हली अफेक्ट व्हायला लागली. ती लाईक आय मिस दॅट नाव. हे जास्त त्रासदायक आहे. दोन तीन आठवडे झाले ना मंडे रेकॉर्डिंग केलेलं नाहीये. ते इंटरनॅशनल ब्रेक पासून आपण मंडेला केलं नाहीये. हा एक्झॅक्टली. पण नेक्स्ट एपिसोड मध्ये आपण विल बी बॅक टू अवर मंडे शेड्यूल प्रॉबेबली मे बी. एनिवेज हा आहे आपला फ्रायडेचा प्रिव्ह्यू एपिसोड. प्रिव्ह्यू मध्ये आपल्या सगळ्या सेगमेंट्स तसंच करतोय आपण. मला नाही बाकी साऊंड इफेक्ट नाही करत. बट हा प्रिव्ह्यू एपिसोड आहे जिथे आम्ही होणाऱ्या गेम वीक बद्दल बोलतो. गेम वीक 10 जो होणार आहे त्याच्याबद्दल आम्ही डिस्कस करणार आहे. जो मोठा गेम आहे तो कोणता आहे ओमकार? हा मोठा गेम असा वाटतंय की हा मोठा गेम तेव्हा होता जेव्हा आपण एक अजून 15 वर्ष लहान होतो. 2009-10 मधला मोठा गेम आहे मँचेस्टर युनायटेड वर्सेस चेल्सी. आणि असं संडे फीचर आणि काय एवढे काय होतंय तर एक चौथी फोर्थ प्लेस टीम इज प्लेइंग अ 14th प्लेस टीम इज बट नाही तो आहे. Ironically, the last time they met, United were in 4th and Chelsea were in 14th or something like that. हा ते खाली होतं एवढं माहिती आहे मला. ते त्यांचं सेकंड हाफ ऑफ द सीझन वॉज एक्सलेंट ना चेल्सीचा. ते finished in the 8th. हो, Conference League 6th or something. 6th. Somewhere there only. Anyways, but yeah, they had a disaster last season. आता तर they are flying right now. They've just beaten Newcastle this week आणि अवे असलं युनायटेड तरीही आय थिंक राईट नाव द चेल्सी टीम इज मच बेटर ॲज अ युनिट देन कम्पेअर्ड टू मँचेस्टर युनायटेड विच. पण जस्ट इन जनरल आय मीन अगेन तो नंबर्स गेमच झालेला आहे. चेल्सीकडे तो स्क्वॉड डेप्थच एवढी आहे. स्क्वॉड मास आपण म्हणतो ते. तर त्याच्यात आणि युनायटेड आय मीन दे आर गोइंग थ्रू एन इंजरी क्रायसिस ऑफ सॉर्ट. पण नाही अरे, पण तेवढं नाही म्हणता येणार चेल्सीचं की त्यांची स्क्वॉड कायमच मोठी होती. गेले 3-4 वर्ष काहीच होत नाहीये. पण त्याचं मारेस्का हॅज डन अ ग्रेट जॉब इन फाइंडिंग व्हॉट द बेस्ट व्हर्जन ऑफ दॅट बिग स्क्वॉड इज. आणि कुठले प्लेयर्स कुठली टुर्नामेंट खेळू शकतात कुठल्या कॉम्बिनेशन मध्ये. टेन हॅगला त्याचेच प्लेयर्स कसे मॅनेज करायचे जे त्याने स्वतःच्या जुन्या टीम मध्ये आणलेलं ते जमत नाहीये. सो ती पण एक नवलच गोष्ट झालेली आहे. आणि ऑन टॉप ऑफ एव्हरीथिंग त्यांच्या अगेन्स्ट डिसिजन जायला लागले जातात ज्याची युनायटेडला तर कधीच सवय नव्हती. काय होतं ते वेस्ट हॅमची ती म्हणजे अगेन असो जाऊ दे. किती करणार तसं. when it rains it pours झालं युनायटेडचं. सो they can either counter punch against Chelsea or not. That is a big game in that context in terms of how many people it will affect. पण तुला काय वाटतं मग युनायटेड चेल्सीचा रिझल्ट साधारण काय वाटतो? मला चेल्सी जिंकतील असं वाटतंय आता. लाईक ऑन पेपर तरी देर इज नो अदर रिझन टू फील की यात युनायटेडला काहीतरी मिळू शकतं. ऑन पेपर वाटतंय चेल्सी जिंकतील. पण मला असं आतून वाटतंय की काहीतरी होईल. गेम्स आर नॉट वन ऑन पेपर आहेस का तू? हा म्हणजे असं फील्स येतात की काहीतरी युनायटेड असं काहीतरी एक रिझल्ट काढेल विच कुड ट्रिगर देम. तू दाखवून घे तुला जर असे फील्स येत असतील तर. नाही आय थिंक त्यांना देर शुड बी समथिंग दॅट ट्रिगर्स देम यार. बिकॉज ऍट दिस पॉइंट मला दया यायला लागली युनायटेडची. म्हणजे क्वाईट ऑनेस्टली आय फील बॅड. मी जेवढं फुटबॉल बघितलंय ना लाईक खूप अर्नेस्टली आणि खूप डेडिकेटेडली 2001 पासून त्यात अशा सिच्युएशन मधनं टीम्स बाहेर पडतात जेव्हा त्यांची मॅनेजमेंट बदलते. तर ते आयदर होणार आहे किंवा ते त्यातनं इतक्या इझिली बाहेर नाही पडणार आहेत. लाईक इफ यू थिंक अबाउट इट मॅम, आता दिस इज नॉट अ कंपॅरिझन आय एम मेकिंग, दिस इज अ कंपॅरिझन एव्हरीवन हॅज मेड ओव्हर द पास्ट 2-3 years की बघा आर्सेनल कसे लाईक याच सिच्युएशन मधनं बाहेर आले. तर याच सिच्युएशन मधून बाहेर आले ते तो एक खूप फेमस स्क्रीनशॉट असतो आर्टेटाचे पहिल्या काही रिझल्ट ज्यात 12-13 एक विन आणि युनायटेडच्या अगेन्स्टच आहे.
at Old Trafford 1-0. बट वॉट एव्हर दॅट इज, द बोर्ड ट्रस्टेड दिस न्यू मॅनेजर आणि त्यांनी कसं ट्रस्ट केलं मॅनेजरला आणि ट्रस्ट द प्रोसेसला वगैरे. पण तिथे एक प्रोसेस होता टू ट्रस्ट. इथे प्रोसेस काय आहे तो दर 6 महिन्यांनी बदलून नाही चालत ना, की तिथे त्यांनी एक ऑर्डर आणली आणि वी सीन दॅट लाईक व्हेरी क्लोजली बिकॉज वी आर आर्सेनल फॅन्स. पण ते मला कधीच लाईक युनायटेडला होताना दिसत नाहीये. आता तर त्यांची ओनरशिपही बदलली आहे आणि just nothing is working out. Every few days something else pops up. There is always something wrong there. की ओनरशिप बदलली, आता मध्येच काहीतरी फर्ग्युसनला काढलं, मध्ये काहीतरी हेच झालं. तुमचं नशीबही आता तुमचे साथ देत नाहीये की लाईक शॉट मारला तर बारला लागतोय. आणि इन दिस सिच्युएशन कमिंग अप विथ चेल्सी साइड मला नाही वाटत आहे की काही त्यांच्याकडे आहे. वेअर चेल्सी आर फ्लाइंग. नाही, कोल पामर अँड दिस आर ऑन अनदर लेवल राईट नाउ. आणि निकोलस जॅक्सन ऑफ ऑल पीपल आर स्कोरिंग. पण उम्मीद पे दुनिया कायम है, तसं मला असं अजूनही वाटते एक ड्रॉ तरी होईल वगैरे, असं माहित नाही, डोंट नो. मजाच येईल, म्हणजे मजाच येईल. मजेला कोण नाही म्हणतं इथे. एक्झॅक्टली. मूव्हिंग ऑन टू द अदर गेम्स. एक खूप महत्वाचा गेम आहे तुझ्यासाठी. सासरी चाललोय मी गेम साठी, म्हणजे सेंट जेम्स लॅब आहे. घरगुती डर्बी. हो, घरगुती डर्बी आहे, न्यूकासल वर्सेस आर्सेनल. लास्ट टाइम न्यूकासल वर्सेस आर्सेनल झालेली तेव्हा तो जो विलकचा तो बाहेर गेलेला कॉर्नरला बॉल आणि तो आउट दिला नव्हता आणि गोल झालेला, दॅट आय हॅव लॉर्डेड ओव्हर माय वाईफ फॉर अ व्हेरी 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 लॉंग टाइम. सो अँड दॅट हॅड हॅपेंड. सो बघूया काय होतं, पण आय डोंट थिंक सो. कोण खेळणार आहे, कोण खेळणार आहे, कोण प्लेयर्सच नाहीयेत. बॅक फोर काय, टीम 11च नाहीये आपल्याकडे सध्या. साका एकटंच काय काय करणार सगळं. सालिबा परत येतोय, बघून सालिबा परत येतोय. गॅब्रियलची इंजरी एवढी सिरियस नाही, बिकॉज ही वॉज जस्ट आयसिंग हिज नी इन द डगआउट. म्हणजे ऍट द एंड ऑफ द लिव्हरपूल गेम तो ही वॉज जस्ट पुटिंग आईस ऑन. म्हणजे तो आधी ही वेंट डाऊन द टनल, मला खूप टेन्शन आलेलं की झालं, संपला सीझन. पुढच्या वर्षी बघायला घेऊया. तो परत आला डगआउट मध्ये. ही वॉज जस्ट आयसिंग हिज नी. सो fingers crossed. Chances are that Calafiori will be back, but we've lost Yuri and Timber again. But Zinchenko is back. So बघूया आता ती सिच्युएशन कशी पॅन आउट होते. मिडफिल्ड आय डोंट थिंक सो काय आहे आपल्याकडे. बट तुला नावडता प्लेअर पार्टी इज प्लेइंग रिअली वेल सडनली. सो ती सिच्युएशन अशी आहे, बिकट परिस्थिती आहे. येतील सगळे हळूहळू परत पण येतील जे गेलेत ते. ओडेगार्ड इज ऑन हिज वे बॅक. पण आता ते होईल बघूया यार. खूप इट्स अ मॅरेथॉन नॉट अ स्प्रिंट. पण आता हे म्हणता आपण 15 वर्ष क्लबला सपोर्ट करतोय की मेरा टायटल आहे का. अजून एकच ऍक्च्युअली पुढच्या आठवड्यात थोडा मोठा म्हणण्यासारखा गेम आहे, विच इज टॉटनहम आणि ॲस्टन विला. पण लाईक इट्स एनीबडीज गेस ऍट दिस पॉइंट की ह्या दोन टीम्स कशा खेळणार आहेत ते त्यांना पण माहित नसतं की माइट एज वेल. लोकांचे पैसे नका वाया घालवू, तुम्ही एक कॉइन टॉस करून ठरवा कोण जिंकलं. कारण तसंही तेच होत आहे. वेळ नका वाया घालवू प्लीज. उगाच का कोणीतरी 4 गोल मारणार, 3 गोल मारणार, काहीतरी होणार, त्याला अर्थच नाहीये. देयर इज नो प्रेडिक्टिंग दिस. मागच्या आठवड्यात म्हटलेलं ना हाय स्कोरिंग ड्रॉ असणार आहे, ही मला वाटतं टॉटनहम ॲस्टन विला हाय स्कोरिंग ड्रॉ. अरे नाही, ते टॉटनहम आयदर खूप गोल मारतात आणि कन्सिडरच नाही करत, किंवा एकच कन्सिडर करतात आणि हरतात. ऍट दिस पॉइंट काय सांगतात नाही, काही नाही. सो बाकी त्यातल्या त्यात मॅन सिटी टेबल टॉपर्स. मॅन सिटी आर अवे ॲट बोर्नमथ. जायंट किलर्स व्हेरी फेमसली. अच्छा, पण ते मॅन सिटी आहेत, ते 3 पॉईंट घ्यायला जाणार आहेत बोर्नमथला बेसिकली. आणि लिव्हरपूल आर प्लेइंग ब्रायटन ॲट होम. सो बट ॲट होम त्यामुळे. आणि ब्रायटन क्वाईट फेमसली टर्न्ड अ 3-1 सिच्युएशन टू अ 2-2 सिच्युएशन क्वाईट रिसेंटली. आणि ब्रायटन हाय स्कोरिंग गेम्स आवडतात त्यांना. सो पता नाही. इंटरेस्टिंग तर आहे. बोथ टीम्स प्ले इंटरेस्टिंग फुटबॉल. नवीन मॅनेजर एवढंच सांग फक्त. वेलबेकनी केलं तर खूप मजा येईल, मला खूप आवडेल. आणि बट फर्ग्युसन इज बॅक.
एव्हन फर्ग्युसन इज बॅक, सो थोडं त्यांच्या पण तो लॅम्प्टी पण परत खेळायला लागलाय, हु आणि ब्रेक्स एव्हरी टाइम. पण मिटोमा इज बॅक. मिटोमा फास्टर देन मार्टिनेली. मार्टिनेली बेसिकली रॅप्ड अप ट्रेंट अलेक्झांडर आर्नोल्ड इन द लास्ट मैच. सो वो भी मजा आएगा. सो आई डोंट थिंक सो इट इज एज सिंपल अ गेम. I think it's going to be a lot more competitive than पण माझं म्हणणं आहे की इंटरेस्टिंग गेम्स एवढ्याच आहेत पुढच्या हो. आठवड्यात. कारण बाकीच्या गेम्स काय इप्सविच लेस्टर आहे बॉटम, बेसिकली रेलिगेशन झोन कंटेंडर्स. फॉरेस्ट वेस्ट हॅम आहे. फॉरेस्ट आणि वेस्ट हॅमने त्यांचे पोझिशन स्वॉप केलेले आहेत वाटतं या सीझन मध्ये. नशीब आणि पोझिशन दोन्ही. साऊथहॅम्प्टन एव्हर्टन आहे. वुल्व्स आणि क्रिस्टल पॅलेस आहे. इट्स अ गेम दॅट नो वन वॉन्ट्स टू विन राईट नाव, साऊथहॅम्प्टन एव्हर्टन. आणि मंडे नाईट गेम आहे घाण. बट इट इज अ गुड गेम ऍक्च्युअली. फुलम वर्सेस ब्रेंटफोर्ड. सो ब्रेंटफोर्ड येट टू स्कोर इन देअर फर्स्ट मिनिट. बॅक टू बॅक 2 मॅचेस मध्ये त्यांना जमलेलं नाहीये. पण आता शेवटच्या मिनिटात मारायला लागलेत ते गोल. आता शेवटच्या मिनिटात मारायला लागले. सरप्राईज. आणि आताच मी FPL मध्ये बुएमोला घेतलेले. सो बघूया काय होतं. Oh, by the way, I've played my wild card. So It took you long enough. completely, it took me falling behind 200 points from the top to change it. But anyways, ते आहे. तुला क्रेझी प्रेडिक्शन्स आता करायचे? हो करूयात, बट विथ अ ट्विस्ट. हो, क्रेझी प्रेडिक्शन्स करणार आहोत. पण काय मजा आहे ती बघूया आपण आता. क्रेझी प्रेडिक्शन्स यावेळेस आपण डिसाईड केलं की क्रेझी प्रेडिक्शन्स मध्ये आपण आपल्या मित्राला परत बोलूया, जो वेस्ट हॅम फॅन आहे. आपण त्याचं नाव भरपूर वेळा घेतलेलं आहे. ऍज आमचा एक मराठी फ्रेंड आहे जो वेस्ट हॅम फॅन आहे. दिविज वेलकम. तर युजली आम्ही क्रेझी प्रेडिक्शन्स एवढ्या अॅक्युरेसीने करतो की सगळेच्या सगळे खोटे येतात. आणि हे फ्रायडेच्या एपिसोड मध्ये जाणार आहे. सो मंगळवारी तू आधी बोललेलं जे आहे तेच गेलेलं असेल. सो हेट कॉमेंट्स वगैरे तर आल्याच असतील तुला खूप. बेस्ट लोक आता तुला ओळखतात. सो त्यामुळे आता मस्त क्रेझी प्रेडिक्शन्स करून टाक गेम वीक 10 चे. सो गेम वीक 10 चे तुझे काय क्रेझी प्रेडिक्शन्स आहेत? तुला एक साधारण अंदाजा देतो. तुमची गेम आहे फॉरेस्टच्या अगेन्स्ट. युनायटेड चेल्सी आहे आणि न्यूकॅसल आर्सेनल आहे. माझे ह्या पुढच्या गेमिंग साठी 2 क्रेझी प्रेडिक्शन आहेत. एक म्हणजे टॉटनहम आणि विलाच्या गेम मध्ये मोठा अपसेट मी प्रेडिक्ट करतोय आणि टॉटनहम जिंकतील असं माझं म्हणणं आहे. सो देर इज अ बिग अपसेट देअर अँड टॉटनहम विल डेफिनेटली टेक द विन असं मला वाटतंय. आणि सेकंडली म्हणजे आय थिंक बोर्नमथ विल टेक द स्पॉइल्स सिटीच्या अगेन्स्ट. यापुढे सगळ्या एपिसोडला तू येत जा प्लीज. माझं असं मत आहे की इट्स अबाउट टाइम. हा जो एक फ्रॉड टकला तिकडे मॅनेज करतोय मँचेस्टर सिटीमध्ये, हा कधीतरी स्लिप अप करेल असं माझे होप्स आहेत. आणि हे प्रेडिक्शन पेक्षाही माझं मॅनिफेस्टेशन असं म्हणू शकतोस तू. पण मला खरंच असं वाटतंय की बोर्नमथ विल बी एबल टू गेट समथिंग फ्रॉम सिटी. मे बी नॉट ऑल 3 points, पण ऍटलीस्ट अ पॉइंट ऑफ सिटी. थोडंसं खर्चटलं तरी चालेल त्यांना ऍट दिस पॉइंट. पण हो, माझं क्रेझी प्रेडिक्शन खरं तर एवढं क्रेझी नाहीये. इट्स नॉट आउट देअर यावेळेस. पण माझं लाईक माय क्रेझी प्रेडिक्शन इज दॅट वन ऑफ इप्सविच, वुल्व्स और साऊथहॅम्प्टन विल गेट देअर फर्स्ट विन दिस वीक. ओके. Ipswich can because they are playing Leicester, so quite possible. माझं क्रेझी प्रेडिक्शन आहे की मला कदाचित सोफ्यावर झोपावं लागणार आहे. घरगुती डर्बी जसं ओमकारने नाव दिलेलं आहे याचं. पण क्वाईट ऑनेस्टली नाही, मला नाही वाटत. आय थिंक न्यूकासल कुड विन दिस बिकॉज सेंट जेम्स पार्कला आणि आर्सेनलकडे डिफेन्स. डिफेन्स 11 प्लेयर्सच नाहीयेत उभे. 11 प्लेयर्सच नाहीयेत. तर बेसिकली मजे असणार आहे. पण रिझल्ट काही असलं तरी मला सोफ्यावर झोपावं लागणार असं मला वाटतंय. ते मला जे उशिरा आहे का मॅच? नाही, सॅटर्डे अर्ली किक ऑफ. इट्स द फर्स्ट गेम ऑफ द वीक येतो. म्हणजे तसाही सोफ्यावर बसून बघायचं आहे. दिवाळी दिवाळी पहाट्यापासून सुरू आहे.
मजे युनायटेड चेल्सीचं काय म्हणणं आहे तुमचं? तिकडे काहीतरी होणार आहे यार असं मला वाटतंय. युनायटेड काढते असं मला वाटतं. हे बघ, उद्या सकाळी आता इकडे म्हणजे उद्या सकाळपर्यंत तर तिकडे सांगतील की टेन हाग गेला. सो आता जो कोण नवीन येईल तो कसा कोप करणार आहे चेल्सीला ह्याच्याबद्दल मला काहीही पण ते अंदाज नाहीये. तसं जर झालं तर न्यू मॅनेजर बंपवर मारतील ते. बंपर मारतील. कारण निस्टेलरॉय थांबलेलंच आहे ना की टेन हॅग ला कधी काढतात. निस्टेलरॉय इज इन द विंग्स लिटरली. आणि आयुष्यभर तो ऑपॉर्च्युनिस्टिक गोल स्कोररच होता की कोणाचे बॉल आत जात त्याच्यात हळूच एक टॅप इन करायचा. तसाच आहे तो असिस्टंट मॅनेजर तिथे बसलेला. त्यात तो तिकडे आपला जोझे मरिनो म्हणलाय की आता मला स्मॉल टीम बॉटम ऑफ द टेबल टीमला घ्यायचंय. सो युनायटेड फिट्स द प्रोफाईल. सो त्याला मोरिनोचं परत काय 2दा चेल्सी झालं, आता 2दा युनायटेड, मग ऑब्व्हियसली 2दा टॉटनहम होणार. क्या बात आहे. करेक्ट. एखादी चक्कर वेस्टहॅम पर्यंत पोहोचेलच असं वाटतंय. ऑनेस्टली हेही करून बघू. मला यु नो हु आय मिस बीएलचा पाहिजे थोडा प्रीमियर लीग मध्ये. हो ना, असा एक मॅनेजर पाहिजे जो डगआउट मध्ये सिगरेट मारतो रे. एखादे स्पाइस पाठवणे दुसऱ्या ट्रेनिंग ग्राउंडवर हे पाहिजे. ह्याच्याशिवाय मजा येणार नाही प्रीमियर लीग मध्ये. तर ते होते क्रेझी प्रेडिक्शन्स आपल्या सेगमेंटचे. थँक्यू देवेश फॉर युअर क्रेझी प्रेडिक्शन्स. आपण लवकरच भेटू नेक्स्ट एपिसोड मध्ये. तुला खूप जास्त शिव्या पडल्या तर तू प्रॉब्ली परमनंट गेस्ट म्हणून ऍड होशील. कारण एनी काइंड ऑफ एंगेजमेंट इज एंगेजमेंट. ते ग्रीन स्क्रीनवर फक्त दिवीज लावूयात आपण नंतर. छान क्लिपअप करा माझ्या काय जे स्टेटमेंट्स आहेत ते आणि मस्त क्लिक बेट म्हणून वापरा. थँक्स अ लॉट देवेश. थँक्यू देवेश. थँक्यू. ऑफकोर्स. थँक्यू सो मच गाईज. तर तो होता आमचा क्रेझी प्रेडिक्शनचा ट्विस्ट. वेस्ट हॅम फॅन पुणेकर लेजंड दिविजन बरोबर. ॲट दिस पॉइंट ही इज राईल्ड अप इनफ मॅन युनायटेड फॅन्स विथ हिज कॉमेंट्स. सो मजा येणार आहे. आपण विल मूव्ह ऑन टू अ सेगमेंट विच इज लाईक आपल्या सगळ्यांना खूप जास्त आवडते. ही ती एक आठवण असते, ती आपल्या आयुष्यात आलेली असते आणि ती आपण विसरू नाही शकत. तो सेगमेंट ज्याला म्हणतो आपण, तुला ती आठवते का ती, ज्याच्यात आपण डिस्कस करतो स्कोर लाईन्स वेगळ्या वेगळ्या मॅचेस बद्दल. पण यावेळेस इन्स्टेड ऑफ टेकिंग अ स्कोर लाईन आपण विचार केला की आपण एक सिच्युएशन घेऊया. कारण मागच्या गेम वीक मध्ये सगळे स्टॉपेज टाइम मध्ये गोंधळ झालेला. 5 गेम्स डिसाइडेड इन स्टॉपेज टाइम. काय महान मजा. तर म्हटलं यावेळेस आपण अशा गेम्स ज्या आठवत आहेत, आठवणीतल्या आहेत चांगल्या गेम्स ज्याच्यात स्टॉपेज टाइम मध्ये दंगा झाला होता. माझं पहिलं लाईक माय फर्स्ट थॉट वेन वी डिसाइडेड टू डू दिस वॉज क्वाइट रिसेंट. रीस नेल्सनचा बोर्नमथ अगेन्स्ट द स्क्रीमर. हो येस, बट देन पण म्हटलं तो नको घ्यायला. आता आपण वी आर ऍक्टिव्हली मुव्हिंग अवे फ्रॉम आर्सेनल असं झालेलं. तर मी घेतलेला आहे लास्ट मिनिट विनर. त्याच्यात एक खूप युनिक रेकॉर्ड झालेला म्हणून मी तो घेतलेला. आय एम टॉकिंग अबाउट लिव्हरपूल प्लेइंग अगेन्स्ट वेस्ट ब्रॉमविच अल्बियन. आणि त्याच्यात काहीतरी एक स्पेशल घडलेलं लास्ट मिनिट मध्ये, जे खूप रेअरली घडलेलं आहे. पण आय टेक द मॅच बिकॉज तो स्टॉपेज टाइम विनरची मजा नंतरच सांगतो. 16 मे 2021 ची मॅच आहे. लिव्हरपूलला पाहिजे होती विन सो दॅट दे कुड क्वालिफाय फॉर द चॅम्पियन्स लीग. अशी सिच्युएशन होती. आणि दे हॅड द ब्रिलियंट फ्रंट थ्री, फर्मिन्यो, माने आणि सला. ऑब्व्हियसली गेम चांगला चालू होता त्यातल्या त्यात. बट लिव्हरपूलचं ते त्या सिच्युएशन मध्ये तसं असायचं ना की ते खूप जास्त फ्रस्ट्रेट व्हायचे की जाता नाही गोल. आणि मग तर ते अँटी फुटबॉल टाईप होऊन जायचं की पोझेशन पण काहीच होत नाही. हळूच 15व्या मिनिटाने वेस्ट ब्रॉम म्हणाले की आपण इकडे स्पेक्टेटर्स म्हणून नाही आलोय. दो आयरॉनिकली देर वर नो स्पेक्टेटर्स इन द स्टेडियम कारण दिस इज कोविडचा काळ. दिस वॉज कोविड एरा. सो देर वर नो स्पेक्टेटर्स. आणि वेस्ट ब्रॉम म्हणाले हे आमचं होम स्टेडियम पण आहे ना. तर 15व्या मिनिटाने रॉबसन कानू नावाच्या एका प्लेअरने
हळूच एक गोल मारला. तिकडे लिव्हरपूल वर लाईक 2 मिनिटं हे काय झालं, व्हॉट इज हॅपनिंग. त्याच्यानंतर क्वाईट ऑनेस्टली इमिजिएटली साधारण 3 नॉट टू फार सालाने इक्वलाइज केला. त्याच्यानंतर लिव्हरपूलचा तो तेव्हा असायचा ना अटॅक, ते थांबायचेच नाही, धडाधड मारायचे, भन्नाट अटॅक चाल. त्यात 2 ऑफसाईड गोल्स पण हे झाले, रूल आउट झाले. एक सालाने मारलेला, एक फर्मिनोने मारलेला. साला हिट द सॉरी माने हिट द पोस्ट ट्वाइस. फर्मिनो हिट लाईक मिस्ड अ गोल फ्रॉम 2 yards आउट. त्याने क्रॉस बार वर मारला. सिच्युएशन अशीच झालेली की खूप जास्त अटॅक केल्यावर अरे नाही होते, आज नाही जमते, आज गेले 2 पॉइंट्स आज गेले 2 पॉइंट आणि आपले चॅम्पियन्स लीग होप्स गेले, अशी सिच्युएशन होती. तर तितक्यात ते म्हणाले नाही आपण लिव्हरपूल आहोत. तर 93rd मिनिटमध्ये लिव्हरपूलला एक कॉर्नर मिळाला. दिस वॉज द लास्ट मोमेंट ऑफ द गेम. आणि कॉमेंटेटर म्हणाला की दे रिक्वायर अ हिरो इन रेड टू टर्न अप. आणि मग म्हणाला ऑर अ हिरो इन ब्लॅक. आणि एव्हरीवन वॉज लाईक व्हॉट हे का म्हणाला. कारण तिकडनं मागून ॲलिसन बेकर हु वॉज वेअरिंग अन ऑल ब्लॅक कीपर्स जर्सी हॅड कम अप फॉर द कॉर्नर. ना युजली सिच्युएशन अशी असतात की द कीपर कम्स अप. इट इज कधी आपण बघितलेलं नाही. It's usually a situation that you see when a team is 1 goal down anyway. Down. It's done to get a draw. You don't bring your keeper up to get a win. Yes. Because then you risk getting a loss at the end. असं असतं. सो म्हणाले ठीक आहे, नो प्रॉब्लेम. ट्रेंट पुट इन द बॉल ऍट द नियर पोस्ट अँड ॲलिसन बेकर ने जो हेडर फिनिश केलेला, a striker would be ashamed. Correct? Keepers are not known for headers, first of all. Rarely do you ever see a keeper head a ball. त्याने असं मस्त ग्रेझिंग हेडर टाकला, हिट द बॅक ऑफ द पोस्ट. लिव्हरपूल विन 2-1 on literally the last kick, or rather should I say the head of the game, and they go on to win the game and then get the Champions League slot. And obviously everyone celebrated Alisson Becker's first goal. And he became only तो एकच कीपर झाला 3-4 कीपर्सच्या लीग मध्ये ज्यांनी स्कोअर केलेलं आहे. सो तो एक रेकॉर्ड तयार झाला की ॲलिसन बेकरने त्या सीझन मध्ये असिस्ट पण केला आणि स्कोअर पण केलेला. फॅन्टॅस्टिक. सो दॅट वॉज द गेम, लास्ट मिनिट विनर फॉर लिव्हरपूल फॅन्स. बेटर अटॅकर देन अँथनी. बेटर अटॅकर देन अँथनी. तुझी कोणती स्टोरी ओमकार? माझी स्टोरी ना, मी ही मॅच बघितली सराउंडेड बाय 18 मँचेस्टर युनायटेड फॅन्स. ओके. दिस वॉज बॅक इन कॉलेज. आणि लाईक तेव्हा फार हे नव्हते आजूबाजूला, लाईक आमच्या सिटी फॅन्स नव्हते. पण दिस इज अ मँचेस्टर डार्बी ॲट ओल्ड ट्रॅफर्ड. दिस इज 20 सप्टेंबर, सो अर्ली इन द सीझन. या सीझनची सुरुवात इथनं झाली आहे की कार्लोस टेवेसचं वेलकम टू मँचेस्टर लागलंय ऍट मॅन सिटी इन ब्लू. सो ते नॉइझी नेबर्स हॅव स्टार्टेड टू मेक नॉइज. आणि ते यायला लागले जातात. दिस इज द फर्स्ट इयर ऑफ द अबुधाबी, फर्स्ट फुल इयर ऑफ द अबुधाबी ग्रुप ओनिंग सिटी. सो त्यातली सिटी, लाईक आय वॉज जस्ट लुकिंग ऍट द लाईनअप, कारण मला लाईनअप नीट आठवत नव्हता. पण सो सिटी 11 आहे शे गिव्हन. लोकांना आता माहिती असेल, तो प्रेझेंटर म्हणून खूप दिसतो आपल्याकडे टीव्हीवर. अजून एक प्रेझेंटर आहे जो थोडा लाईक तो फुटबॉल पेक्षा जास्त चांगला टीव्ही होस्ट आहे. पण he could be a great stand-up in my opinion. I know he's a great stand-up audience because I love the way he laughs. Yeah. Micah Richards, Big Meeks, Wayne Bridge, Julian Lescott, Everton legend. लेस्कॉटचा तो म्हणजे स्कारफेस होता ना तो. आणि इनविन्सिबल कोलो टुरे completing the backline for Man City. Became the coach at yeah. And then Liverpool also. Leicesterला पण Steven Ireland, Sean Wright Phillips, anyone?
ते हँगओव्हरचे होते. स्टीव्हन आयर्लंड हँगओव्हर सिटी होता की म्हणजे अजून अबुधाबी ग्रुप हा चला ह्याला एकट्याला ठेवून घेऊया बघूया. ते शिनावात्रा हँगओव्हर आहे. सिनावात्रा हँगओव्हर होता. शॉन राईट फिलिप्स आणि गॅरेथ बॅरी हु प्लेड फॉर अ फ्यू इयर्स ॲट सिटी ऑल्सो, आणि नायजेल डियॉंग completed the midfield, and their forwards were old guard meets new guard, Craig Bellamy and Carlos Tevez. क्रेग बेलमीचं लिव्हरपूलला त्याने गोल्फ क्लब मारलेला ना कोणाला तरी. Craig Bellamy it's one of those ते तुला तो जर्नीमॅन. आठवता का तो? त्याचा एक एपिसोड होणार आहे नंतर पुढे जाऊन. आणि युनायटेड 11 इज सरप्राइझिंगली दिस पोस्ट रोनाल्डो युनायटेड वेअर अरे हे घेऊन जिंकला तो लीग. हे लाईक दॅट्स द ग्रेटनेस ऑफ फर्ग्युसन एका पॉइंटला. कारण ही मिडफिल्ड प्लीज बघ. एकतर गोलकीपर बेन फॉस्टर तो कधीपासून आहे यार, अजूनही खेळतोय ना तो रेक्सम मध्ये होता मागच्या वर्षी. हो. रायन रेनॉल्ड्स बरोबर शूट करतोय आता. दिस बॅकलाईन ही परफेक्ट फर्गी बॅकलाईन आहे. एव्हरा, फर्डिनंड, विडिच आणि गॅरी नेव्हेल वॉज आय थिंक कमिंग बॅक फ्रॉम एन इंजुरी ऑर समथिंग, ऑर जस्ट ओल्ड इनफ ऑर नॉट गुड इनफ. आय डोंट अंडरस्टँड दिस. पण जॉन ओशे वॉज स्टार्टिंग. मिडफिल्ड अँडरसन, गिग्स, पार्क आणि फ्लेचर. I'll give you Park Ji-sung. Like he was a great runner. He was a great. You are saying this because you are an Arsenal fan. तो फक्त आर्सेनल अगेन्स्ट चांगला खेळायचा. नाही रे, he was a good player, quite honestly in my opinion. आणि फ्लेचर आणि अगेन अप टॉप रूनी आणि बर्बटॉव. माफिया बॉस बॉबताव. करेक्ट. रशियन एजंट आपण आपल्याच एपिसोडचं नाव होतं. आणि ही मॅच सुरू झाल्यानंतर दंगा चालू झाला होता रूम मध्ये. 18 युनायटेड फॅन्स. दुसऱ्या मिनिटाला रुनीनी गोल मारलाय. शाबास. ते म्हणले हे कसले टेवेस घेतला, काही नाही जमत आहे वगैरे, हे चालू झालं होतं ऑलरेडी. दॅट लास्टेड फॉर 14 मिनिट्स कारण 16th मिनिट सिटी इक्वलाइज. आणि दॅट वॉज गॅरेथ बॅरी. अगेन कीपर्स मिस्टेक. बॉल चुकीचा दिला, तेवेजनी तो घेतला आणि सॉ फ्री मॅन देअर, बॅरीला दिला. देन द गेम सॉर्ट ऑफ सेटल्स डाऊन. सेकंड हाफ पर्यंत 1-1. सेकंड हाफ बिगिन्स. 4 मिनिटं लागली परत युनायटेडला स्कोर करायला. दिस टाइम डंकन फ्लेचर स्कोर्स. डंकन फ्लेचर नाही, डंकन फ्लेचर इंग्लंडचा मॅनेजर क्रिकेटचा आहे, राईट. डॅरन फ्लेचर स्कोर. इक्वली गुड ॲट फुटबॉल दो. पण डॅरन फ्लेचर टू गोल्स इन दिस गेम. द सेकंड वन इज मोर इम्पॉर्टंट. बट त्यांनी पहिला मारला आणि दिस टाइम युनायटेड कुड नॉट इव्हन लाईक सेलिब्रेट फॉर 14 मिनिट्स कारण 3 मिनिटात सिटीने इक्वलाइज केला होता. शाबास. विथ अ बेलमी गोल 52 मिनिट्स इन द गेम. आणि आता 2-2 ला गेम थोडीशी नर्वी झाली. युनायटेड बिंग द बेटर टीम ऍट दॅट पॉइंट started to dominate possession, but chances थोडीशी केजी झाली गेम. थोडं फिजिकल व्हायला लागली. आणि आता काही होणार नाही असं वाटलं की देर इज जस्ट 1 more गोल इन दिस गेम. तो आपण मारावा याची काळजी घेत सगळे खेळत आहेत. अँड 80 मिनिट्स 10 मिनिट्स टू गो. फ्लेचर अनदर हेडर. आणि त्याला माहिती मी ही मॅच जिंकलोय आता युनायटेड साठी. आणि यू कॅन सी लाईक देर आर हायलाइट्स प्रीमियर लीगच्या वेबसाईटवरती पण आहेत. त्या सेलिब्रेशन मध्ये दिसतंय की मॅच संपवली आम्ही, ये 10 मिनिटं उरली आता. ऍट द स्ट्रोक ऑफ 90 मिनिट्स Bellamy equalizes. At the stroke of 90 minutes, Bellamy equalizes. आणि while they are celebrating, ते थोडेसं ओव्हर सेलिब्रेट करतात कारण ओल्ड ट्रॅफर्डला इक्वलाइज केला 98 मिनिट. आणि ऍट द लाईक हाफ लाईन तिकडे डगआउटच्या इथे मार्क ह्यूज हु वॉज द मॅनेजर ऑफ मॅन सिटी इज फ्युरियस कारण स्टॉपेज टाइम वरती 5 मिनिटं लावली आहेत. फर्गी टाइम. तो 5 मिनिटं कशाची लावली तर ते ऍट दॅट पॉइंट त्यांचं सेलिब्रेशन चालू पण नव्हतं झालं. द क्लॉक वॉज अप बिफोर द गोल वॉज स्कोर्ड अँड ऑलरेडी रेड 5 मिनिट्स. सो इट इज गुड. पण तो फ्युरियस आहे कारण त्याचा गोल झाला जस्ट आणि ते 30-40 सेकंद सेलिब्रेट करत होते. आणि तो भांडतोच आहे अजून तिकडे की काहीतरी होईल काहीतरी. मला एक हे करायचंय की जेव्हा मार्क ह्यूज played for United, he knows what happens in stoppage time. He knows what happens in stoppage time. How weird must he be feeling being a City manager at this moment of time? At this moment of time, he knows कि 5 मिनिटं is too much.
at Trafford. And we all know how this game ends. It's the Michael Owen winner. Yes. It's 90 plus 6 minutes. तेच सेलिब्रेट करत होते ना. तुम्हीच सेलिब्रेट केलं. Yeah. So that's the story. Like I've seen that room from the noisiest it can get to the quietest it can get 4 times. ती होती माझी, ती आठवते का? ती ही मॅच खूप लोकांना आठवत असेल. इट्स दॅट मला दॅट्स वन ऑफ माय फेवरेट युनायटेड जर्सीज बाय द वे. काळा नाही ते काळा हे होतं AIG वाला. आणि काळा पॅच होता आणि another shout out Dimitar Berbatov, a player who has played for both Tottenham and Manchester United. I still like him. Yeah, he was not a likable player, but he was a phenomenal player. There's no two ways about it. म्हणजे असं असावं यार फुटबॉलरनी, असं मला कायमच वाटत आलंय. असते जसं आपल्याला ती आठवते का ती, तसा तो पण कधीतरी आठवतोच. असा प्लेअर आपला असला असतं तर काय झालं असतं. एनिवेज तो होता आमचा सेगमेंट. तुला ती आठवते का ती? तुम्हाला पण असे मॅचेस बद्दल बोलायचं असेल तर तुम्ही आम्हाला स्कोरलाईन कमेंट मध्ये लिहा. आम्ही त्या मॅच बद्दल बोलू किंवा त्या स्कोरलाईन बद्दल बोलू. तुम्हाला तुमच्या कोणत्या तरी मॅच जी आवडते त्याच्याबद्दल बोलायचं असेल तर तुम्ही पण व्हिडिओ स्निपेट्स पाठवू शकता आणि आम्ही पण ते इन्क्लूड करू आमच्या एपिसोडला. इट इज ॲज सिम्पल एज दॅट. And actually, with that note, we've come to the end of the episode, Diwali special episode. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. पण ऍट द सेम टाइम लाईक आय सेड, आम्ही दिवाळीसाठी पटापट रॅप अप केलेला आहे हा एपिसोड, जास्त लांब ठेवलेला नाहीये. तर तुम्हाला एपिसोड आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. तुम्ही जसं सबस्क्राईब कराल तसा आमचा अजून उत्साह वाढतो पॉडकास्ट बनवायचा. तर ज्यांना तुम्ही बाकीच्या लोकांना ज्यांना फुटबॉल बद्दल माहित नाही आणि त्यांना तुम्हाला फुटबॉलची माहिती द्यायची आहे त्यांना पण तुम्ही हा एपिसोड शेअर करू शकता आणि तुम्ही सांगू शकता की सबस्क्राईब करा, हे चांगलं बोलतात फुटबॉल बद्दल आणि मराठीत बोलतात. इव्हन मोर इम्पॉर्टंट, ते मी इंग्लिश मध्ये बोललो पण मराठीत बोलतो आम्ही फुटबॉल बद्दल. आणि मोठा गेम झाला. आमचं इंस्टाग्राम पेज आहे, त्याला पण लाईक करा, खालती लिंक दिलेली आहे, तुम्ही त्याच्यावर पण फॉलो करा आम्हाला. तिथे आम्ही वेगवेगळे स्निपेट्स टाकतो, वेगवेगळे ट्रिव्हिया पण टाकतो, तर ते पण आहे. आमची एक FPL लीग पण आहे, मोठा गेम झाला, त्याची पण खालती लिंक दिलेली आहे. तुम्ही आमची FPL लीगला पण जॉईन करू शकता. खूप टाईट चालू आहे लीग. ऍट द टॉप बॉटम मध्ये पण एकदम चिल मध्ये आहेत. आपण वाईल्ड कार्ड वापरलेला, आपण आपली अख्खी टीम चेंज केलेली आहे. आम्ही त्याचे पण विनर्स अनाऊन्स करू. अँड दॅट्स अबाउट इट. हॅपी दिवाळी सगळ्यांना आमच्याकडून. आणि तुम्ही भरपूर फराळ खा, मस्त एकदम दाबून. आमच्याकडे फराळ पाठवलं तरी चालेल. वी नेव्हर से नो टू फराळ. फराळ पाठवायची लिंक इथे. And on that note, how do we end our episodes? What do we think of Tottenham? Okay. झालं का? डोळे बंद नाही दिसत आहेत ना? डोळे अक्षरशः असं पिक्सलेटेड दिसतात. मयुरेश झालं. मयुरेश उठ. मयुरेश